नमस्कार मंडळी, मी ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आज 26 जानेवारी असा आणि 26 जानेवारीच्या तुमका प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आता चाललो मुंबईत जाऊ, कारण की दुर्वाच्या बाबांचं म्हणजे माझ्या सासरेबुवांचं वाढदिवस असतात. तर आम्ही वाढदिवस साजरो करूक चाललो मुंबईत लालबागमध्ये. तर चाललो अटल सेतूने माका 33 मिनिट्स 33 मिनटात दाखवतात हैसून उल्व्यातसून लालबाग. आता आपण निघूया आणि थंय जाऊन बघूया की बड्डेचा काय काय सेलिब्रेशन प्लॅन केल्यानी असा, जेव खडे जातले, काय केक आणल्यानी असा. तर जो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता मुंबईत जाऊया. चला तर मंडळी, लालबागमध्ये पोचलो आम्ही. आता बड्डेची पार्टी करूक आम्ही चाललो लोअर परेलच्या आनंदी हॉटेलमध्ये. तर ऑलरेडी अर्धी मंडळी गेले टॅक्सीन पुढे, आम्ही आता टॅक्सीन चाललो. तर आता आपण डायरेक्टली आनंदी हॉटेलमध्ये भेटूया. अरे बाय आय एम सॉरी, तू पण आलीस. तर मंडळी आता टॅक्सी केलं आणि आम्ही चाललो दीपक टॉकीजकडे. आनंदी हॉटेल असं पैसा गावचा नवीन लोअर परेलचा बिझनेस. तर मंडळी लोअर परेलचो नवीन ब्रिज असा. खूप वर्षा लोअर परेलचो ब्रिज बंद होतो. मी पण बऱ्याच वर्षाने आता या ब्रिजवरून चाललो आहे. तर आता इथून आपण दीपक टॉकीजकडे जातलो. आता आपण या आनंदी मल्टी क्युझिन रेस्टॉरंटमध्ये येलो आणि तुम्ही बाजूक बघतासी वडाची चाळ, म्हणजे 1904मध्ये बनलेली चाळ असा. मुंबईतली खासियत म्हणजे मुंबईची चाळी ह्या त्यांची खासियत असा. त्याच्या बाजूकाच दीपक टॉकीज असा आणि त्याच्यामध्ये या आनंदी मल्टी क्युझिन रेस्टॉरंट असा. तर वेटिंग असा, त्याच्यामुळे आपण थांबलो. बराच वेटिंग दिसता, कारण की आज 26 जानेवारी असा, लोकांका सुट्टी असा आणि दुपारचो टाईम असा. तर सगळे थाळये खाऊ केलेत. तर मंडळी जवळपास 45 मिनटाच्या वेटिंगनंतर आमका आतमध्ये जागा मिळाली. रेस्टॉरंटचा आतला जो ॲम्बियन्स असा तो खूप चांगलो असा, कारण की गावचे खिडके विडकेसारखे बनवल्यानी असत आणि मॉडर्न लुक त्यांनी दिल्यानी असा. वरतून जो लुक असा तो मॉडर्न वाटता आणि साईडचा जो लुक असा तो तुमका गावच्या खिडक्यांसारखं बनवचा प्रयत्न केल्यानी असा. पण जागा थोडीशी छोटी आहे, लिमिटेड जागा, त्याच्यामुळे तुमका वेटिंग करूचा लागतं हाडे. तर आता आम्ही जा स्टार्टर मागवलं व्हेजमध्ये, त्या हिला मशरूम टिक्का मागवलं आणि पनीर पुदिना टिक्का मागवलं, कारण की आम्ही आज शुक्रवारचं व्हेज खातो आणि बाकीचे आता नॉनव्हेजवर तुटून पडले. सगळ्यांनी थाळी मागवल्यानी असत, मटन थाळी, चिकन थाळी असं सगळं मागवल्यानी असा. तर त्यांची थाळी इले असत आणि बारको खिडक्यांबरोबर खेळतात. त्याका वाटतं की गावची खिडकी असत. तर तो खेळता आणि सगळ्यांनी जेवणाक चालू केल्यानी. तर बघूया आता कसा जेवण. नॉनव्हेजच्या स्टार्टरमध्ये तंदुरी प्रॉन्स मागवल्यानी असा. सो दिसाक मस्त दिसता एकदम. आणि आमचं पनीर टिक्का पुदिना इलो स्टार्टर झाले असं. स्टार्टरमध्ये प्रॉन्स तंदुरी, त्यानंतर चिकन तंदुरी आणि काय पनीर टिक्का, मशरूम टिक्का आणि काय होतं, अरे आणि काय होतं चिकन लॉलीपॉप. हां, स्टार्टर सगळे येऊन झाले, सगळे खाऊन झाले. आता मेन कोर्स येतात, त्याच्यामुळे थाळी वगैरे मागवले असत. थाळी वगैरे कशी असत. दाल खिचडी खाता आणि बाकीचे मेन कोर्ससाठी वाट बघतो. आता आम्ही व्हेजमध्ये पनीर बटर मसाला रोटी मागवलं आणि यांनी चिकनमध्ये काहीतरी मागवलं नाही असा, चिकन मसाला वगैरे असा आणि रोटी. आणि सर प्रॉन्स राईस असा. थाळी बघूक मिळतात आपणाक, चिकन थाळी, मटन थाळी आणि सगळे थाळी खाण्यात एकदम गुंग झाले असत. सांगणार थाळी कशी आहे? उत्तम आहे. आम्ही दिसत नाही. थाळी कशी आहे? नाही ना,
छान आहे बोल. नाही, छान. असं बोलायचंय. हा, असं सांगा ना. हो, आता बोला. बाबा. अंड्याची ग्रेव्ही जेवण छान होतं. हे चिकनची ग्रेव्ही आहे बाळा. तेच जाऊ ना, तेच घे. मग ती ह्याच्यात उठून घेईल ना. अरे तू पी ना, तुझी रिएक्शन रेकॉर्ड करते. काय तिकडे आहे? नाही चांगली. काय तिखट आहे? रिएक्शन दे ना. बाबू कुठे गेला? जेवढा काय? काय तिकड लागली तुला? बाबू जेवला. ग्रेव्ही. काय तिकड लागली? काहीच नाही तिकडे. आंबट पण नाही. तर मंडळी आनंदीमधून जेवून इलो. तर आमचो रिव्ह्यू असो असा की तुमका थाळी चांगले मिळतले, पण बाकीचा पंजाबी डिश वगैरे तुमका पाहिजे तसा हे तितक्या क्वालिटीचा नाही मिळणार. तर तुम्ही जर आनंदीमध्ये दीपक टॉकीजकडे जात असाल तर तुम्ही नक्की थाळी ट्राय करा. चिकन थाळी, मटन थाळी, फिश थाळी. तर आता घरा केलं बड्डे साजरं करूया आणि मग हे बघूया पुढचा कार्यक्रम काय काय चालू आहे. चला सासूचं तोंड कसं आहे त्याला दिसाक नको. कश्मीरा हे जागा करता करून ममाज बॉय शॉर्टकट. ममाज बॉय ममाज बॉय ममाज बॉय ममाज बॉय तीन चार लाख व्ह्यू जातील कमीत कमी आता. अरे केक कापायचा केक कापायचा असतो काप. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर बाबा, हॅपी बर्थडे टू यू. गॉड ब्लेस यू. केक मिळेल. तू काय दिवा गाडी पकडणार आहे? घरी गेलं नाही. हो खाल्ला. जास्त झालं. तर मंडळी आता बड्डे वगैरे साजरं करून सगळं कार्यक्रम संपवून आम्ही घरात जाऊन निघालो. तर आता रिटर्न आपण अटल सेतूनच चाललो, कारण की रिटर्नचा आपणाक टोल कमी लागता. तर ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा तर या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.